ब्लाउज कटिंग वर आपले स्वागत आहे। तर आपण आज शिकणार आहोत की ब्लाउजचे माप एकदम बरोबर कसे घ्यायचे। चला तर माप घ्यायला सुरुवात करूया। हे आहे आपले ब्लाउज। आता आपण सुरुवातीला याची पोटी कशी घ्यायची ते बघणार आहोत। तर आपण काच बटन पट्टी पासून तर बटनच्या पट्टी पर्यंत ही आपली पोटी घेतलेली आहे 30 इंचची। आता ही पोटी 30 इंचची घेतलेली आहे। तर छातीचे माप आपल्याला घ्यायचे आहे। तर याच्यात प्रत्येकी 7 इंचने आपण एक्स्ट्रा टाकणार आहोत। तर 7 इंचने टाकले तर पोटी झाले आपले 30 + 7 = 37। तर हे आपल्याला 9 माप आलेले पाहिजे। इकडे या साइडने 9 आलेले आहे आणि या साइडने आपल्याला हे माप 9.5 येणार आहे। अशा प्रकारे आपण छातीचे माप घेतले। आता आपण ब्लाउजची उंची बघणार आहोत। तर हे जे शोल्डर आहे इथून आपण ब्लाउज असे पकडायचे आणि ब्लाउजची उंची अशी आपण मोजायची। उंची आहे 13.5। पुढची पण उंची सारखी आणि ही जी मागची उंची आहे ही पण आपली 13.5 आली पाहिजे। तर ही उंची जर 13.5 आली तर ब्लाउज मागून पुढून व्यवस्थित बसतं, ब्लाउज हे उचाटत नाही। आता ही झाली आपली मागची पुढची उंची, पोटी झाली। आता आपण बाहीचा बेत म्हणजे लांबी घेणार आहोत। बाहीची लांबी आहे 8.25 इंच। ही लांबी 8.25 इंच घेतली आणि बाहीचा जो गोलदंडा आहे तो आपण आता मोजणार आहोत। बाहीचा आपला गोलदंडा आहे 5.25 इंच। 5.25 इंच आपण बाहीचा गोलदंड घेतलेला आहे। आता आपला मोंढा कितीचा येतो ते आपण बघणार आहोत। आपला मोंढा येत आहे 7.25 इंचचा। तर आपण मोंढा घेताना 5.25 इंचचा असा मोंढा घ्यायचा आणि त्याच्यानंतर असा आपण तिरकस ज्याला आकार देतो त्यावेळेस तो मोंढा बरोबर आपला जेवढं ब्लाउज आहे तेवढाच व्यवस्थित येऊन जातो। आता आपण मोंढा घेतलेला आहे। आता आपल्याला कटोरी कितीची घ्यायची आहे। तर आपण ही जी काचपट्टी आहे ही काचपट्टीपासून आपली कटोरी मोजणार आहोत। आपली कटोरी आहे 5 इंचची। ही कटोरी जी 5 इंचची आपण काढणार आहोत त्यावेळेस आपण त्याच्यात 2 इंच एक्स्ट्रा टाकणार आहोत म्हणजे आपली कटोरी व्यवस्थित येते। आणि जी कटोरीचा जे टक्स आहे तो प्रत्येकी 2 किंवा 2.25 इंचचा बरोबर मध्यभागी ठेवायचा म्हणजे कटोरी आपली व्यवस्थित एकदम परफेक्ट बसणार, ती काही कमी जास्त होणार नाही। आता आपल्याला ब्लाउजचा गळा घ्यायचा आहे। ब्लाउजचा गळा आपण समोरची जी काचपट्टी आहे ती बघायची किती आहे। समोरची काचपट्टी आहे आपली 6.5 इंचची। तर आपली काचपट्टी 6.5 इंचची आहे प्रत्येक ब्लाउजची। त्या बाईच्या ब्लाउजच्या नुसार आपण काचपट्टी ठेवायची आहे। आता आपल्याला ब्लाउजचा हा मागचा गळा घ्यायचा आहे। तर मागचा गळा आपला ही जी मागचा पाठीवरचा जो भाग आहे तो आहे 6 इंचचा। मग असा 6 इंचचा भाग आता कोणाचा 4 इंचचा असतो, कोणाचा 3 इंचचा असतो, तर एवढाच्या एवढा भाग आपण हा पाठीवर ज्यावेळेस ठेवला त्यावेळेस हा मागचा गळा आपला व्यवस्थित येऊन जातो। तर आपण हे ब्लाउजचा जो गळा मोजायचा आहे तर हा मागचा गळा आपला मोठा येणार नाही कारण की आपण जेवढ्याच्या तेवढंच बेत घेतलं तर हा गळा जेवढाच्या तेवढाच आपला येऊन जाईल। समोरचा गळा आहे आपला तर आपण हा गळा प्रत्येकी बेत घेताना 5 इंचचा कापायचा म्हणजे 5 इंचचा गळा ज्यावेळेस आपण इथून कापतो असा इथून त्यावेळेस आपल्याला ही जी कटोरी जोडली त्यावेळेस आपलं हे समोरचं माप व्यवस्थित येऊन जातं। 7 किंवा 7.5 चा पुढचा गळा आला तर ब्लाउज व्यवस्थित बसून जात। आता हे ब्लाउज आपल्याला प्रत्येक माप घेऊन शिवलेला आहे। तर या ब्लाउज मध्ये आपण प्रत्येक वेळेस 1 इंचने एक्स्ट्रा ठेवायचं। ही जी उंची मोजलेली आहे आपण तर या उंचीमध्ये 1 इंचने खाली वाढवायचं म्हणजे त्यावेळेस हे शिवणीत जाऊन आपलं ब्लाउज व्यवस्थित बसतं। पोटी पण आपण छातीमध्ये छातीच्या भागाला आपली जी 30 इंच पोटी आहे 7 इंच टाकले आपण 37 इंच झाले त्याचा चौथा भाग टाकायचा म्हणजे आपण 9.5 किंवा 10 घडी याच्यामध्ये आपण टाकू शकतो। चौथ्या भागाची घडी आपण 10 इंच अशी 10.5 टाकली त्यावेळेस आपली व्यवस्थित येते। तर मैत्रिणींनो हे झालं आपल्या कटोरी ब्लाउजचं माप। आपल्याला पुढील भागात मी ब्लाउज कसे कापायचे आणि ते परफेक्ट कसे येईल हे पद्धतशीर तुम्हाला समजून सांगते। हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा। सबस्क्राईब करायला विसरू नका।